नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण पारंपरिक पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत। खूपच पूर्वीच्या काळी स्त्रिया हातावरती भाकरी करत होत्या, त्या कशा करायच्या हे पाहूया या पूर्ण व्हिडिओमध्ये। इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ। हातावरील भाकरी कशी करायची चॅनेलला सबस्क्राइब करा। सर्वप्रथम 1 वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे चाळून, त्यामध्ये पाणी घालून कणकेचा गोळा तयार करून घ्यायचे आहे। जर हे पीठ जुने असेल तर थोडेसे गरम पाणी वापरले मळण्यासाठी तर चांगले पीठ मळले जाईल। बघा, अशा पद्धतीने थोडे थोडे पाणी घेऊनच गोळा तयार करायचा आहे आणि हा गोळा मळून मळून घ्यायचा आहे 10 मिनिट। आता याचा अशा पद्धतीने दोन्ही हातांच्या साहाय्याने गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हातावरतीच थोडासा पाण्याचा हात घेऊन ही भाकरी अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे। अशा पद्धतीने हलक्या हलक्या हातांनी भाकरी हातावरती थापून घ्यायची। मस्तच आणि गरमागरम तव्यामध्ये ही भाकरी टाकून घ्यायची आहे। आता ही भाकरी भाजत असताना पाणी लावायचे नाही, टाकल्यानंतर 2 मिनिटांनी अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे। पचलेली आहे बघा 2 मिनिटांनंतर। आता ही कडेने भाजून घेऊन पालथी घालायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान भाजते। अशा पद्धतीने ही भाकरी थोडीशी जाड होते पण चवीला खूप छान लागते। सर्व बाजूंनी पचलेली आहे बघा, तयार झालेली आहे हातावरील गरमागरम पारंपरिक पद्धतीने तयार केलेली भाकरी। या भाकरी सोबत तुम्ही ठेचा खाऊ शकता, खूप छान लागतो। तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, भाकरी खूप चव देते। चॅनेलला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राइब करा। नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया। थँक यू।